आपलं स्वतःचं ऑफिस नसलं म्हणून काय झालं, आपण आपल्या नावाची पाटी तरी बनवू शकतो ना. ह्याकरता आपल्याला पाहिजे एक कागद 24 सेंटीमीटर बाय 8 सेंटीमीटर आणि एक पेन. पहिले आपल्या कागदाला दुमडून घ्या असं, आणि मग घडी पाडून घ्या, मग परत उघडून त्याचं डावं टोक आत दुमडा बरोबर पहिल्या घडीवरती, आणि तिकडे पेनानी मार्क करा. आता ह्या नवीन मार्कपर्यंत डाव्या टोकांपासून 2 रेषा दुमडून घ्या, ही पहिली, त्याच्यावर मार्क करून घ्या, आणि आता दुसरी. असा तयार झाला एक इक्विलॅटरल ट्रायंगल. आता चौकोनात दुमडून घ्या त्याला, आणि मग डाव्या बाजूला घडी पाडा, त्याच्यावर पण रेष मारून घ्या, मग चौकोनाला अर्ध करा, घडी पाडा, उलट करून पहिली जी तिरकी घडी आहे त्याला दुमडून घ्या, डबल करा, आणि मग तसंच दुसऱ्या बाजूला परत डबल करून घडी मारा. आता या सगळ्याला आपण एकत्र दुमडू शकतो, आणि 2 छोटे इक्विलॅटरल ट्रायंगल बनवू शकतो. डावं टोक खालती दुमडलं, घडी मारली, आणि उजवं टोक खालती दुमडलं आणि घडी केली. आता ह्या सगळ्याला आपल्याला जर का लॉक करायचं असेल तर एक खिसा पाहिजे. उजव्या टोकाला उघडून घेतलं आणि एक छोटा खिसा बनवला, आणि मग डावं टोक त्याच्यात खोचून टाकलं. आता बघा, हे सगळं लॉक झालं, हे उघडू नाही शकत. आता मग तोच त्रिकोण दुसऱ्या बाजूला दुमडून घ्या आतमध्ये. आतापर्यंत जे आपण एका बाजूला केलं अगदी तसं दुसऱ्या बाजूला करून घ्या. खिशामध्ये घातलं टोक आणि आत दुमडला बघा. सगळीकडनं पाहिलं तर हे काहीतरी एका तंबूसारखं दिसतं, पण ही तर आहे आपल्या नावाकरता आपण बनवलेली मस्त पाटी. मग नाव लिहूया की त्याच्यावर? माझं नाव आहे नेम प्लेट. तुम्ही तुमचं नाव लिहा.